हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू यूट्यूब चॅनल नॉलेजक। तर फ्रेंड्स, 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची अपडेट या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला घेऊन आलेला आहो। आणि सर्वात इम्पॉर्टंट म्हणजे की 10वी आणि 12वीच्या बोर्ड परीक्षा किती वर्स्ट कंडिशन इथं चाललेली आहे, किती कंडिशन विद्यार्थ्यांची बिघडलेली आहे। तर बघा की जे तुम्हाला सांगण्यात येत आहेत की तुमच्या ज्या परीक्षा आहेत, विद्यार्थ्यांना काहीही झालं चालेल, पण त्यांच्या ज्या एक्झाम आहेत, जे ठरलेले वेळापत्रक आहे त्या वेळापत्रकानुसारच होणार आहे। त्या तुमचे जे नियोजन केलेलं आहे परीक्षेबाबत ते नियोजनानुसारच होणार आहे। तर इतकी जे कंडिशन सुरू आहे, एकदम वर्स्ट कंडिशन आहे स्टुडंटसाठी 10th आणि 12च्या। आणि सर्वात इम्पॉर्टंट म्हणजे काहीच तुम्हाला सांगतानासुद्धा म्हणजे तुम्हाला सांगावंसं वाटत नाही आहे की तुमची जी एकदम बॅड न्यूज तुम्हाला आहे की तुमच्या ज्या बोर्ड एक्झाम आहेत, तुम्ही इथं बघू शकता की MPSCची जी एक्झाम आहे तर ती विकेंड लॉकडाऊनला आलेली आहे। आणि ते त्याबाबत निर्णय झालेला आहे की त्यांची जी एक्झाम आहे ठरलेल्या वेळापत्रकानुसारच होणार आहे। म्हणजेच विकेंड लॉकडाऊन जेव्हा असणार आहे तेव्हा त्यांची एक्झाम आहे आणि त्या वेळापत्रकानुसारच त्यांची एक्झाम ते घेतील। आणि ते बघू शकता की विद्यार्थ्यांना काहीही त्यांनी सूट दिलेली नाही आहे, काहीच त्यांचे जे आरोग्य आहे किती धोक्यात असेल, काय असेल, त्यांनी काही विचार केलेला नाही आहे। आणि तुम्ही बघू शकता की यावर्षी जो कोरोना स्टार्ट झालेला आहे तर त्यांनी सांगितलेलं आहे की यावर्षीचा जो कोविड-19 आहे हा डेंजरस आहे प्रिव्हियसपेक्षा, पण तरीही त्यांना एक्झाम मात्र घ्यायचे आहे। तर ही जे कशाप्रकारे कंडिशन आहे ते हँडल करत आहेत, तर तुम्ही बघू शकता की त्यांना हे कंडिशन हँडल करता येतच नाही आहे, ते प्रॉपर डिसिजन घेतच नाही आहेत। विद्यार्थ्यांच्या जे हिताचं डिसिजन आहे तर ते घेत नाही आहेत। तर त्यांना जे आहे एक चांगला निर्णय त्यांना घ्यावाच लागणार आहे। आणि सर्वात इम्पॉर्टंट म्हणजे तुम्ही बघू शकता की वर्षा गायकवाड मॅम, तुम्हाला माहीतच असेल की एखादी पोस्ट असेल आणि त्या पोस्टवरून काही डिसिजन्स घ्यायचे असतात, तर अशी कंडिशन आलेली आहे की त्यांना पोस्ट आहे पण ते डिसिजन घेतच नाही आहेत। त्यांना काहीही प्रॉपर डिसिजन त्यांना घेता येत नाही आहे, किंवा जे सर्वांनी जे डिसिजनची मागणी केलेली आहे त्या डिसिजनवरती ते काहीही बोलत नाही आहेत। तुमच्या ज्या मागण्या आहेत त्या सतत मागण्या करत आहेत, त्यांच्याबाबतसुद्धा काहीही विचार करत नाही आहेत। फक्त त्यांना एकच पडली की तुमच्या ज्या बोर्ड एक्झाम आहेत त्या घ्यायच्या, आणि बाकी काहीही विद्यार्थ्यांना आरोग्याचे जे आहे त्यांचे काहीही त्यांना फिकीर पडलेली नाही आहे। तर ही वर्स्ट कंडिशन स्टुडंटची आता आहे। आणि यातच तुमचे बघू शकता की महाराष्ट्र एज्युकेशन मिनिस्टर वर्षा गायकवाड सेड, आय कॅनॉट से एनिथिंग ॲट दिस मोमेंट। तर त्यांनी सांगितलं आहे की या मोमेंटला मी काहीही बोलू शकत नाही आहे। अरे, त्यांना ही पोस्ट दिलेली आहे, त्यांना ही डिसिजन लवकरात लवकर घ्यायला पाहिजे। आणि त्यांनी पुढे सांगितलं आहे, फायनल डिसिजन विल बी टेकन धिस वीक इट सेल्फ. आय विल मीट विथ व्हेरियस स्टेक होल्डर्स अँड सी व्हाट देअर व्ह्यूज आर अबाउट एक्झाम्स। तर एक्झामबाबत त्यांचे काय व्ह्यू आहेत हे बघणार आहेत। अरे स्टुडंट्सना बघा की किती लाखो पॅरेंट, लाखो विद्यार्थी त्यांच्या मागण्या काय आहेत की जे एक्झाम आहे त्या पोस्टपोन करा किंवा कॅन्सल करा। ह्या ज्या मागण्या आहेत त्या त्यांना दिसत नाही आहेत का? तर ते सांगत आहेत की खूप जणांना मी भेटणार आहे आणि त्यांचा सल्ला घेणार आहे, आणि त्या सल्ल्यावरून तुमचा जो निर्णय आहे तो होणार आहे। तर बरोबर आहे तुमचं, त्यांचीसुद्धा सल्ला तुम्ही घ्या, परंतु तुम्ही इथं बघू शकता की जे पालक सतत मागणी करत आहेत, जे विद्यार्थी आहेत त्यांच्या मागण्या किती आहेत तर ते बघा ना तुम्ही, तर त्यांची कंडिशन कशी असणार। आणि तुम्हीसुद्धा बघा की स्वतः क्वारंटाईन आहात तुम्ही, तरीसुद्धा तुम्ही एक्झाम घ्यायलाच निघालेले आहेत। तर ही जे कंडिशन आहे खूपच बिघडलेली आहे। तुम्ही विद्यार्थ्यांच्या हिताचाच निर्णय इथं घ्यायला हवा, ज्या बोर्ड एक्झाम आहेत त्याबाबत। आणि 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी एक चांगला निर्णय येईल असं अपेक्षित आहे। आणि स्टुडंट्सनी आता जे आहे ते फाईट करणारच आहेत, आणि वर्षा गायकवाड मॅम यांनीसुद्धा एक चांगला निर्णय घ्यायलाच हवा। तर बघा स्टुडंट्स की तुमची जी कंडिशन आता कशी चाललेली आहे, आणि आता बघूया की यावरती काय निर्णय होणार आहे। तर हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सपर्यंत शेअर करा। थँक्यू फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ।